Hello friends, I welcome all of you in the second lecture of chemical kinetics. So in the first lecture we have seen rate of reaction and rate constant. So in this lecture we will learn factors affecting to the rate of reaction. So there are number of factors which affect to the rate of reaction. So we will see one by one. So the first factor that affects to the rate of reaction is nature of reactant. Now we'll see how this affect to the rate of reaction. So rate of reaction depends upon the nature of reacting species. If you consider any chemical reaction, old bonds are broken and new bonds are formed in a particular type of chemical reaction. For example, if we consider the reaction between nitrogen and hydrogen molecule, that is N2 and H2 molecule, to form ammonia at room temperature, that means without catalyst. This is the Haber's process. So this requires very long time, or it is a very slow process, slow reaction in the absence of catalyst. But it is fast in the presence of catalyst, because this presence of catalyst increases the surface area of reactant, due to which rate of reaction increases, or rate of reaction is proportional to surface area of the reactant. So larger the surface area of solid reactant and catalyst, always increases the rate of reaction. म्हणजे याच्यामध्ये जो पहिला फॅक्टर आहे नेचर ऑफ रिएक्टंट, आपण जर जनरल रिएक्शन कन्सिडर केली N2 आणि H2 मधली, जी की हेबर्स प्रोसेसनं सुद्धा ओळखली जाते, आपण जर त्यात कॅटलिस्ट वापरला नाही तर ही रिएक्शन खूप स्लो आहे. इन द अब्सेन्स ऑफ कॅटलिस्ट ही रिएक्शन स्लो आहे, बट इन द प्रेझन्स ऑफ कॅटलिस्ट दिस रिएक्शन इज फास्ट. तर हे सगळं कशामुळे घडते? जेव्हा सॉलिड रिएक्टंट असेल, जर तो सरफेस एरिया प्रोव्हाइड करत असेल, जास्त असेल, कॅटलिस्ट यूज केल्यानंतर सरफेस एरिया वाढतो आणि रेट ऑफ रिएक्शन हा सरफेस एरिया सोबत डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, त्यामुळे जितका सरफेस एरिया जास्त असेल तेवढा त्याचा रेट ऑफ रिएक्शन वाढतो. सो दिस इज द फॅक्टर दॅट अफेक्ट्स टू द रिएक्शन. नाऊ वी विल सी द सेकंड फॅक्टर, दॅट इज कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट. So rate of reaction increases with increase in concentration of reacting substance. Suppose there may be two or three reacting substances. As you increase the concentration of that particular reactant, no doubt its rate of reaction also increases. So it can be explained on the basis of collision theory. So we will see this theory in detail in the next point from the same topic. So if there is a decrease in concentration of reacting molecules, the effective number of collisions decreases. म्हणजे जर number of molecules कमी असतील तर त्याच्यामध्ये जे काही collision होणार आहे तर ते कमी होतं, त्यामुळे rate of reaction decrease होतो. And increase in concentration of reactant increases the effective number of collisions and hence rate of reaction increases. म्हणजे जर number of molecules जर वाढले, म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन रिएक्टंटचं वाढलं, तर नंबर ऑफ कोलिजन्स वाढतात, इफेक्टिव्ह नंबर ऑफ कोलिजन वाढतात, त्यामुळे रेट ऑफ रिएक्शन सुद्धा वाढतो. इथे एक सिंपल डायग्राम जो मी पूर्वीच्या लेक्चरमध्ये पण दाखवलेला होता तोच डायग्राम इथे तुम्ही बघू शकता. या वाय ऍक्सिस वरती आहे कॉन्सन्ट्रेशन आणि एक्स ऍक्सिस वरती आहे टाइम. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट डिक्रीजेस ॲज सून ॲज यू इन्क्रीज द टाइम. जसा जसा वेळ वाढत जाईल, 5, 10, 15, 20 सेकंद किंवा मिनिटांमध्ये तुम्ही घेतलेलं असेल, तसं तसं रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन हे कमी होत जातं. आणि जसं रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होईल तसं त्याचा रेट ऑफ रिएक्शन डिक्रीज होतो. आणि जसं जर आपण जास्त कन्सिडर केलं कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट, तर नक्कीच त्याचा इफेक्टिव्ह कोलिजन्स वाढतात आणि रेट ऑफ रिएक्शन वाढतो. सो इन दिस वे दिस इज द that affects to the rate of reaction. Now third one is pressure. Now effect of pressure is observed in case of gaseous reactions. म्हणजे रिएक्शन ज्या गॅसियस फॉर्म मध्ये घडून येतात त्या ठिकाणी प्रेशरचा इफेक्ट आपल्याला रेट ऑफ रिएक्शन वरती झालेला दिसून येतो.
So it depends upon the nature of gaseous reaction. Effect of pressure is observed. That is whether the number of moles of product increases or decreases. जर का रिएक्शन गॅसियस असेल तर प्रोडक्टचे नंबर ऑफ मोल्स नक्की वाढतात की कमी होतात त्याच्यावरती रेट ऑफ रिएक्शन डिपेंड आहे, म्हणजे इफेक्ट ऑफ प्रेशर डिपेंड आहे. जनरली गॅसियस रिएक्शन मध्ये प्रेशरचा इफेक्ट झालेला दिसून येतो. समटाइम्स प्रेशर इन्क्रीजेस, रेट ऑफ रिएक्शन इन्क्रीजेस, बट समटाइम्स रिव्हर्स इफेक्ट इज ऑल्सो ऑब्झर्व्ड. म्हणजे जर का प्रेशर वाढवला तर रेट ऑफ रिएक्शन वाढलेला दिसून येतो, पण अशा काही रिएक्शन आहेत ज्या ठिकाणी जर तुम्ही प्रेशर वाढवला तर रेट ऑफ रिएक्शन कमी झालेला सुद्धा दिसून येतो, बिकॉज ऑफ विच रिव्हर्स इफेक्ट इज ऑल्सो. सो दिस वॉज द इफेक्ट ऑफ प्रेशर. नाव द फोर्थ वन इज टेम्परेचर. इन मोस्ट ऑफ द रिएक्शन एज द टेम्परेचर इन्क्रीजेस, रेट ऑफ रिएक्शन ऑल्सो इन्क्रीजेस, बिकॉज the number, when we increase the temperature, that time kinetic energy of the reactant molecule increases. But there are some few reactions which are exception to this, that is reaction between nitrous oxide and oxygen molecule, in which if you increase the temperature, rate of reaction decreases. So this is because as the temperature increases, the kinetic energy of molecule increases, which results in increase in the greater number of collision. जे की आता आपण पाठीमागे बघितलं कोलिजन थिअरी. कायनेटिक एनर्जी रिएक्टंट मॉलिक्युलची वाढली की नंबर ऑफ कोलिजन्स वाढतात, आणि नंबर ऑफ कोलिजन्स वाढले की रेट ऑफ रिएक्शन वाढतो. सो दिस इज द जनरल स्टेटमेंट. नाव फॉर एव्हरी 10 degree राईज इन टेम्परेचर, जर का टेम्परेचर सपोज एखाद्या रिएक्शनचं 30 असेल, 40 असेल, जर 40 वरनं ते 50 होत असेल तर त्याचा रेट ऑफ रिएक्शन डबल होतो, किंवा कधी कधी काही रिएक्शनमध्ये ट्रिपल झालेला सुद्धा दिसून येतो. सो दिस इज द इफेक्ट ऑफ टेम्परेचर, रेट ऑफ रिएक्शन. अँड द लास्ट फॅक्टर, दॅट इज कॅटलिस्ट. सो पॉझिटिव्ह कॅटलिस्ट इन्क्रीजेस द रेट ऑफ रिएक्शन, बिकॉज कॅटलिस्ट इज अ सबस्टन्स विच इन्क्रीजेस ऑर डिक्रीजेस द रेट ऑफ रिएक्शन विदाऊट टेकिंग पार्ट इन रिएक्शन. म्हणजे रिएक्शनमध्ये तो स्वतः इन्वॉल्व होत नाही, पण रिएक्शनचा रेट वाढवू किंवा कमी करू शकतो. त्या सबस्टन्सला आपण म्हणतो कॅटलिस्ट. आता हा जर पॉझिटिव्ह असेल तर तो नक्कीच रेट ऑफ रिएक्शन वाढवतो, आणि जर निगेटिव्ह असेल तर रेट ऑफ रिएक्शन कमी करतो. तर हा रोल नक्की या कॅटलिस्टचा काय आहे तो बघा. कॅटलिस्ट प्रोव्हाइड अल्टरनेटिव्ह पाथ ऑफ रिएक्शन इन्व्हॉल्विंग लोअर एनर्जी बॅरियर. एनर्जी बॅरियर म्हणजे रिएक्टंट आणि प्रोडक्ट. जेव्हा एखाद्या रिएक्टंटचं प्रोडक्टमध्ये कन्वर्जन होतं तर तो जो पाथ आहे दॅट इज एनर्जी बॅरियर, तर तो एनर्जी बॅरियर हा कॅटलिस्ट कमी करतो, त्यामुळे काय होतं रिएक्टंट प्रोडक्टमध्ये लवकरात लवकर कन्वर्ट होतो. दॅट इज हेन्स देअर विल बी अ क्विक रिएक्शन. म्हणजे रिएक्शन फास्ट घडवून आणण्यासाठी हा कॅटलिस्टचा रोल महत्वाचा आहे. देन इफ द सबस्टन्स दॅट रिटार्ड द रेट ऑफ रिएक्शन, देन इट इज कॉल्ड एज निगेटिव्ह कॅटलिस्ट. जर एखादा कॅटलिस्ट रेट ऑफ रिएक्शन कमी करत असेल वाढवण्याच्याऐवजी, तर त्यावेळेस आपण त्याला म्हणतो निगेटिव्ह कॅटलिस्ट, किंवा इनहिबिटर म्हणून सुद्धा त्याला ओळखलं जातं. कधी कधी ऑब्जेक्टिव्हला हा प्रश्न विचारला जातो, कॅटलिस्ट दॅट रिटार्ड द रेट ऑफ रिएक्शन इज नोन एज इनहिबिटर इज द आन्सर ऑफ दॅट क्वेश्चन. इन दिस वे दीज आर द फॅक्टर्स दॅट अफेक्ट्स टू द रेट ऑफ रिएक्शन. नाव द नेक्स्ट पॉइंट वी विल डिस्कस इन अवर नेक्स्ट लेक्चर. थँक्यू.